मराठी राजभाषे खातीर 40 मतदारसंघात मराठी वोट बँक तयार करपाक जाय। आमी कोंकणीच्या विरोधात ना, मात मराठीचेर जावपी अन्याय सहन करचे ना। मराठी भाषा निर्धार समिती वतीन सोमारा पणजे जाल्ल्या निर्धार मेळाव्यात सुभाष वेलिंगकार उलयलो। मराठी राजभाषेची गेली 40 वर्ष रखडत ठेवलेली मागणी पूर्णत्वास यायची असेल तर यापुढे मराठी प्रेमी केवळ सामान्य मतदार म्हणून असून चालणार नाही, मराठी वोट बँक मतपेढीमध्ये आपले रूपांतर घडवून आणावे लागेल। राजकीय उपद्रव मूल्य म्हणून काय असतं हे प्रत्येकाला माहीत असेल, ते आपल्याला वाढवावे लागेल। लोकशाहीत गुणवत्तेची कदर केली जात नाही, इथे ओनली हेड्स काउंट, संख्याबळ दाखवावे लागते। उल्लेख केलेले सगळे उपाय केवळ एक तत्वज्ञान म्हणून मी सांगितलेले नाहीत, ते आपल्याला प्रत्यक्षात आणावे लागतील आणि आपण सर्व मिळून ते 100% करून दाखवू। 2027 ची विधानसभा निवडणूक ही आपल्या या लढ्याची कालमर्यादा आहे। एक कारस्थानाचा जंतू मराठी प्रेमींच्या डोक्यात भरवणे सुरू झालेलं आहे। मराठी राजभाषा करायची असेल तर परकीय रोमीलाही राजभाषा करण्यासाठी मराठीला पाठिंबा द्यावा लागेल, हे ते कारस्थान आहे। रोमी पोर्तुगीजांबरोबर आली, ती आपली लिपी नव्हे, त्यांना मराठी प्रेमींनी पाठिंबा देणे हा भाषेसाठी आपल्या राष्ट्रीयतेचाच सौदा मराठीच्या हातून करून घेण्यासारखं आहे। हे पाप आपल्याला ते करायला लावणार आहेत। हा जंतू आहे, तो आपण मारून टाकला पाहिजे। आपल्या चळवळीतून मराठी प्रेमी स्वतःच्या पायावर स्वाभिमानाने हा लढा उभारणार आहोत, यशस्वी करणार आहोत। अराष्ट्रीय प्रवृत्ती समोर माय मराठीला झुकायला भाग पाडणे हे आपले ब्रीद नव्हे, ती लाचारी, लोटांगण व भारतीय राष्ट्रीयतेशी प्रतारणा ठरेल। सावधान, हा लढा आपल्याला यशस्वी करावाच लागेल। मराठी राजभाषा चळवळ सुभाष वेलिंगकाराच्या फुडारपणाखाला फुडें व्हरतले आणि ताका आमी सगळ्यांनी तेको दिवपाक जाय म्हण गोपाळ ढवळीकार उलयलो। तेव्हा आता आपल्याला निर्धार हा केलाच पाहिजे की हे चालणार नाही, हे आम्ही तुम्हाला करू देणार नाही, अशा निर्धारांना आता आपण लढावं लागेल। आणि त्याकरता अत्यंत समर्थ नेते आणि इथं जे सगळे बसलेले आहेत, हे आम्ही सगळे वेलिंगकरांच्या पाठीशी आहोत। तेव्हा आता एकच निर्धार करूया, मराठीची उपेक्षा आम्ही सहन करणार नाही आणि मराठी राजभाषा झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही। मराठी राजभाषा झालीच पाहिजे। ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट।